भारतीय वाहन निर्माता कंपनी टाटा मोटर्स यावर्षी भारतीय बाजारात एक मिनी एसयूव्ही लॉन्च करण्याच्या तयारीमध्ये आहे। या एसयूव्हीला टाटा HBX असे कोडनेम देण्यात आले आहे। टाटाने या मिनी एसयूव्हीला 2020च्या ऑटो एक्सपोमध्ये अनवील केलं होतं। तेव्हा ही गाडी कन्सेप्ट मॉडेलमध्ये होती। तेव्हापासून सर्वजण या गाडीच्या प्रतीक्षेत आहे। ही गाडी खरेदी करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून बरेच जण वेटिंग लिस्टमध्ये आहेत। ही गाडी खरेदी करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून बरेच लोक वाट पाहत आहेत। या कारला टेस्टिंग दरम्यान अनेकदा पाहण्यात आले आहे। नुकतेच टाटा HBX या गाडीला पुन्हा भारतीय रस्त्यांवर टेस्टिंग दरम्यान पाहण्यात आले आहे। टेस्टिंगच्या वेळी या कारचे काही फोटो समोर आले आहेत। तसेच या मिनी एसयूव्हीचे इंटिरियर देखील फारच इंटरेस्टिंग असणार आहे। या गाडीमध्ये आपल्याला टाटा अल्ट्रोज या प्रीमियम हॅचबॅकचे इंटिरियर मिळू शकते। टाटा HBXचे इंटिरियर कुठे ना कुठे अल्ट्रोजच्या इंटिरियरशी मॅच होणार आहे। तसेच HBXमध्ये अल्ट्रोजसारखे फ्लॅट बॉटम स्टेअरिंग व्हील मिळणार आहे। स्टेअरिंग व्हीलच्या डाव्या बाजूला म्युझिक सिस्टीमचे कंट्रोल्स देण्यात आले आहेत। HBXचे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर हे पार्शली डिजिटल आणि पार्शली ॲनालॉग असणार आहे। टाटा HBXला अल्फा इम्पॅक्ट डिझाईन 2.0 प्लॅटफॉर्मवर तयार करण्यात आले आहे। याच अल्फा प्लॅटफॉर्मवर टाटा अल्ट्रोजही तयार करण्यात आली आहे। HBXचे फ्रंट डिझाईन हॅरियरसारखे आहे। टाटा हॅरियरप्रमाणेच हेडलाईट आणि DRLs मिळण्याची शक्यता आहे। मात्र HBXचे ग्रिल आणि बोनेट वेगळे असण्याची शक्यता आहे। या गाडीमध्ये वाय आकाराचे ग्रिल्स देण्यात येतील। गाडीमध्ये फीचर्सविषयी बोलायचं झालंच तर गाडीमध्ये प्रोजेक्टर हेडलॅम्प्स किंवा LED हेडलॅम्प्स तसेच डे टाईम रनिंग लाईट LED टेल लॅम्प यामध्ये वाय आकाराची ब्रेक लाईट आपल्याला पाहायला मिळू शकते। यात स्प्लिट हेडलाईट सेटअप आपल्याला मिळेल। तसेच 15 किंवा 16 इंचाचे टायर्स मिळू शकतात। HBXच्या सेफ्टी फीचर्समध्ये 2 एअरबॅग्स ABS प्लस EBD मिळणार आहेत। टाटा मोटर्सचा अल्फा ARC प्लॅटफॉर्म खूपच सक्सेसफुल प्लॅटफॉर्म आहे। या प्लॅटफॉर्मवर बनलेल्या गाड्यांची क्रॅश टेस्ट रेटिंग फारच चांगली आलेली आहे। त्यामुळे HBX देखील सेफ्टीमध्ये उत्तम असेल। तसेच गाडीमध्ये टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम विथ अँड्रॉइड ऑटो अँड ॲपल कनेक्टिव्हिटी, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा, रिअर एसी व्हेंट्स तसेच हार्मनची म्युझिक सिस्टीमसुद्धा भेटेल। असे अजून खूप सारे फीचर्स आपल्याला HBXमध्ये पाहायला मिळणार आहेत। ऑन रोड गाडीची प्राइसिंग 6 लाखापासून स्टार्ट होऊ शकते। तसेच या गाडीचे टॉप मॉडेल 10 लाखापर्यंतच्या आसपास जाऊ शकते। म्हणजेच नेक्सॉनच्या मिड मॉडेलच्या रेंजच्या किमतीमध्ये आपल्याला HBXचे टॉप मॉडेल भेटू शकते। टाटा HBX ही मायक्रो एसयूव्ही असणार आहे। ती अल्ट्रोज आणि नेक्सॉनच्या खालच्या सेगमेंटची एसयूव्ही असणार आहे। गाडीमध्ये आपल्याला 2 इंजिन ऑप्शन्स भेटू शकतात। 1.2 लिटर पेट्रोल आणि दुसरे म्हणजे 1.2 लिटर टर्बो पेट्रोल। हे दोन्ही इंजिन ऑप्शन्स 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन आणि AMTमध्ये भेटू शकतात। टाटा HBXला दिवाळीपर्यंत कंपनी लॉन्च करू शकते। इंटरेस्टिंग गोष्ट अशी की या गाडीचे नाव HBX असू शकते किंवा नाही। HBX हे कोडनेम आहे, त्यामुळे कंपनी हे नाव चेंज देखील करू शकते। तर मित्रांनो, हीच होती HBXबद्दलची माहिती। हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा। तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका। तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये तर एवढंच। भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये।